काय आहे ते? मग टाक खालते. खिशात न पडला काय आहे ते? दाखव ते काय ते? नाही आहे खालती टाकते तिथं ना टाकू नये. चल चल आता चल चल चल. हाय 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 तो स्कूलला दाखवतो. चल तू व्हिडिओ असतो इकडं. चल तू मॅमला नाही पाठवत. चल मॅमलाच पाठवत होतात बघतो. चल असं एक कसला तसलं बुच्च. चल असं चल.